हॅलो एव्हरीवन, मी आहे अनुज बर्वे आणि आज कम्प्युटर नेटवर्क अँड सिक्युरिटीचा आपण युनिट 1चा थर्ड लेक्चर बघूया. सो थर्ड लेक्चरमध्ये आपण सगळे नेटवर्क डिव्हाइसेस कव्हर करूयात. सो लेट्स गेट स्टार्टेड. सो नेटवर्क डिव्हाइसेस काय आहे बेसिकली? कनेक्टिंग डिव्हाइसेस आर डिवायडेड into 5 different types of connections based on layer in which they operate in a network. There are different types of network devices used in a computer network which include the following. So जे डिव्हाइसेस आहे हार्डवेअर लेवलवर ते वेरियस लेवल्स यूज करतात ओ एस आय किंवा टी सी पी आय पी मॉडेलचा. सो त्याच्यासाठी वेगवेगळे नेटवर्क डिव्हाइसेस आपण यूज करतो. सो या नेटवर्क डिव्हाइसेसमध्ये कुठले कुठले डिव्हाइसेस आहे? हब, स्विच, मॉडेम, राउटर, ब्रिज, रिपीटर, गेटवे, बी राउटर म्हणजे ब्रिज प्लस राउटर, एन आय सी नेटवर्क इंटरफेस कार्ड आणि ॲक्सेस पॉईंट. सो लेट सी देम वन बाय वन. सो हब काय? All network requires a central location to bring media segment together. These central locations are called hubs. Hubs are special repeaters that overcome the electromechanical limitation of media signal path. Hubs organizes the cable and transmit incoming signals to the other media segment. There are three main types of hubs: passive, active, intelligent. So hub basically काय? आपण आधीच्या लेक्चर्समध्ये स्टार टोपोलॉजी बघितली होती. सो स्टार टोपोलॉजीमध्ये इन द मिडल हब असतो. सो हब काय करतो की जे मीडिया सेगमेंट आहे त्यांना तो डिस्ट्रीब्यूट करतो. सो हब काय स्पेशल रिपीटर्स आहे, म्हणजे डिव्हाइस ए टू डिव्हाइस बी आपण हबने सेंड करतो. त्याच्याने तो सिग्नलचं स्ट्रेंथ पण वाढवतो आणि ऑर्गनाइज पण करतो. हबमध्ये मल्टिपल टाईप्सचे हब्स असतात. काही 8 पोर्टचे असतात, काही 16 पोर्टचे, अप टू 64 पोर्ट्स, इवन मोर. सो हब काय करतो? ऑर्गनाइज करतो केबल्सला आणि इनकमिंग सिग्नल्सला दुसऱ्या होस्ट किंवा नोड्सला तो ट्रान्सफर करतो. सो हबचे 3 मेन टाईप्स आहे: पॅसिव्ह, ॲक्टिव्ह आणि इंटेलिजंट. सो हबचे काय काय फंक्शन्स आहे? ॲडिंग, डिलीटिंग वर्कस्टेशन किंवा नोड्स. नेटवर्कची जी लेंथ आहे ती एक्सटेंड करतो, कारण आपण बघितलं हब रिपीटरचं पण थोडंफार काम करतो. फ्लेक्झिबिलिटी प्रोव्हाइड करतो इथरनेट टोकन रिंगला. फॉल्ट टॉलरन्स, समजा काही नॉईज असेल नेटवर्कमध्ये तर तो एरर करेक्शन करतो, फॉल्ट चेक करतो. सेंट्रलाइज मॅनेजमेंट सर्व्हिस, कारण हब ॲट इट्स बेस हा सेंट्रल पार्ट असतो नेटवर्कचा स्टार टोपोलॉजीमध्ये. त्याच्या नावातच येतो, एक हब आहे, मिडलमध्ये असतो. इट कॅन बी ऑल्सो मल्टिपल लेवल्स ऑफ हायरार्की. सो हायरार्कियल नेटवर्क्समध्ये हायरार्की मेंटेन करण्यासाठी हब्स. आणि जर हायरार्कियल यूज केलं तर लेंथ लिमिटेशन तो रिमूव्ह करतो 10 बेस टी नेटवर्कचा. Repeaters. Repeater is an electronic device and it operates only in physical layer. The basic purpose of repeater is to extend the distance of LAN. A repeater receives a signal. Before it becomes too weak or corrupted, it generates the original bit pattern. The repeater then sends the refresh signal. Repeater does not actually connect two LANs, it connects two segments of the same LAN. Repeater is not a device that connects two LANs of different protocols. Repeater does not amplify the signal, it generates the signal. When it receives weakened or corrupted signal, it creates a copy bit for bit and at the original strength. सो रिपीटर हा काय डिव्हाइस आहे? पहिली गोष्ट हा फक्त फिजिकल लेअरला असतो आणि लॅनचे जे केबल्स असतात त्यांची एक लिमिट असते. सो त्या लिमिट नंतर त्यांचा सिग्नल वीक व्हायला लागतो किंवा करप्ट व्हायला लागतो. त्याच्यामुळे ओरिजिनल डेटा सेंड नाही होत ओव्हर लॉंग डिस्टन्सेस. सो ह्याच्यासाठी रिपीटर यूज करतो. रिपीटर एक सिग्नल रिसीव्ह करतो आणि ती एकदमच वीक होण्याच्या आधी तो रिसीव्ह करतो आणि ते सिग्नलची स्ट्रेंथ वाढवतो ओरिजिनल कपॅसिटीला आणि मग तो सिग्नल तो सेंड करतो. रिफ्रेश करून तो सेंड करतो बिट बाय बिट. रिपीटर हा लॅनला कनेक्ट नाही करत, तो सेम लोकल एरिया नेटवर्क्सला, म्हणजे 2 नोड्स आहे एकाच लोकल एरिया नेटवर्कला, त्यांना कनेक्ट करतो. 2 नेटवर्क्सला नाही कनेक्ट करत, 2 पी सीला कनेक्ट करतो, एरिया लॅनला नाही कनेक्ट करतो. बेसिकली 2 सबनेट्सला रिपीटर कनेक्ट नाही करत. त्याच नेटवर्कचा एक पी सी आहे जो खूप लांब ठेवला आहे आपण, समजा कॅम्पसमध्ये आहे आपण
आणि एक पी सी आहे जो त्याच नेटवर्कमध्ये पण थोडा लांब ठेवला आहे. सो स्ट्रेंथ सिग्नलची कमी झाली, सो तिकडे आपण रिपीटर यूज करू शकतो. आणि रिपीटर दोन लॅन नाही कनेक्ट करू शकत ज्यांचे प्रोटोकॉल्स डिफरंट आहे. अजून रिपीटर ॲम्प्लिफाय नाही करत सिग्नलला, तो फक्त रिजनरेट करतो ओरिजिनल कपॅसिटीला. तो जास्त पण एकदम एक्सटेंड नाही करत सिग्नलला, फक्त जेवढी त्याची ओरिजिनल कपॅसिटी होती तेवढंच करतो तो. जेव्हा रिपीटरला एक करप्टेड किंवा एकदम असं वीक सिग्नल भेटतो, तो कॉपी बनवतो त्याची बिट बाय बिट, 0 बाय 0, 1 बाय 1, आणि ओरिजिनल स्ट्रेंथने तो सेंड करतो. रिपीटरचे काय काय कॅरेक्टरिस्टिक्स आहे? रिजनरेट करतो, ब्रॉडकास्ट पास करू शकतो, कोएक्सियल बस टोपोलॉजीमध्ये यूज होतो, फिजिकल लेअरमध्ये इम्पॉर्टंट, प्रोटोकॉल सेम लागतो त्याला, पॅकेट्स तो फिल्टर नाही करत, तो वेगवेगळ्या प्रकारचे मीडियाचे ट्रॅफिक पाठवू शकतो जर ते अप्रॉप्रिएट कन्व्हर्टर्स किंवा इंटरफेस असतील तर. रिपीटर हा चेंज नाही करत किंवा फास्ट नाही बनत नेटवर्कला, तो फक्त रिजनरेट करतो. आणि सेगमेंट कनेक्टेड बाय रिपीटर मस्ट हॅव सेम नेटवर्क ॲड्रेस, म्हणजे तेच की तो डिफरंट डिफरंट लॅन्सला नाही कनेक्ट करू शकत, त्याच लॅनच्या एका दुसऱ्या पीसीला तो कनेक्ट होऊ शकतो. सो सेम नेटवर्क ॲड्रेस पाहिजे, 192.168.1.1, आणि दुसऱ्या नेटवर्कचा पण त्याच रेंजमध्ये ॲड्रेस पाहिजे. दुसऱ्या कम्प्युटरचं काय असेल मग 192.168.1.2, सेम लॅनमध्ये ते डिफरंट लॅनला रिपीटरने कनेक्ट करू शकत. सो ब्रिज बघूया आता. Bridge operates in both physical and data link layer. Bridge extends the maximum distance of network by connecting separate network segments. Bridges are used to connect two subnetworks that use interchangeable protocols. It combines two LAN to form an extended LAN. Main point. The main difference between a bridge and repeater is that bridge has a penetrating efficiency. A bridge simply passes on all the signals it receives. It reads the address of all signal it receives. Working of bridge. A bridge accepts all packets and amplifies all of them to other sites. Bridge are intelligent devices that allow the passing of only selective packets from them. Bridge only passes those packets addressed from a node in one network to another node in the other network. So bridge, पहिली गोष्ट, ब्रिज दोन लेयर्समध्ये ऑपरेट करतो, फिजिकल अँड डेटा लिंक लेअर. ब्रिज आणि रिपीटरमध्ये थोडे सिमिलॅरिटीज आहे. ब्रिज पण मॅक्झिमम डिस्टन्स एक्सटेंड करतो, पण ब्रिज हा दोन सबनेटवर्क्सला कनेक्ट करू शकतो ज्यांचे प्रोटोकॉल्स वेगळे आहे किंवा इंटरचेंजेबल आहे. सो तो दोन लॅन्सला, दोन सबनेट्सला तो कंबाईन करू शकतो एक बिगर सबनेट, बिगर लॅनला बनवायला. सो डिफरन्स काय ब्रिज आणि रिपीटरमध्ये? पेनिट्रेटिंग एफिशियन्सी जास्त आहे, तो पण पास करतो जे सिग्नल्स आहे त्याच्याकडे, आणि तो ॲड्रेस बघतो सगळ्या सिग्नल्सचा, तो जो रिसीव्ह करतो. म्हणजे ब्रिज हा रिपीटरपेक्षा थोडा इंटेलिजंट आहे आणि तो बघतो की पॅकेटचे ॲड्रेसेस कुठे आहे. ब्रिजेस आर इंटेलिजंट, तेच इकडे लिहिलं आहे, ब्रिजेस आर इंटेलिजंट डिव्हाइस दॅट अलाव पासिंग ऑफ ओनली सिलेक्टिव्ह पॅकेट्स फ्रॉम देम. तो सगळे पॅकेट्स तो ब्रॉडकास्ट नाही करत ऑल इंडिया रेडिओसारखं, तो सिलेक्टिव्ह ज्या पॅकेटला जिथे जायचं तिथेच तो सेंड करतो. स्विच. स्विच काय आता? Switch operates at the data link layer of OSI model. Switch is more clever than hub. It is used for filtering and forwarding data, so more trusted to deal with data packets. It can interpret address information. Switches resemble bridges and can be considered as multi-port bridges. By having multiple ports, it better uses limited bandwidth and prove cost-effective than bridge. Switch divided network into several isolated channels. Packets sending from one channel will not go to another if not specified. Each channel has its own capacity and need not be shared with other channels. सो ब्रिज बघितला आपण. आता ब्रिज सारखंच अजून एक डिव्हाइस आहे स्विच. स्विच हा फक्त डेटा लिंक लेअरवर काम करतो. ब्रिज आपण बघितलं दोन लेयर्सवर काम करतो, फिजिकल अँड डेटा लिंक. स्विच हा फक्त डेटा लिंकवर काम करतो. स्विच हा पण हबपेक्षा जास्त क्लेवर आहे, इंटेलिजंट आहे. तो पण फिल्टरिंग अँड फॉरवर्ड करतो डेटाला. सो सेन्सिटिव्ह इन्फॉर्मेशन स्विचपासून आपण पाठवू शकतो. तो पण ॲड्रेस इन्फॉर्मेशन वाचू शकतो आणि त्यानुसार पॅकेट्सला शेअर करू शकतो. स्विचेस हा ब्रिजेस सारखाच आहे आणि म्हणून
मल्टीपोर्ट ब्रिजेस सारखं आपण त्याला कन्सिडर करू शकतो. सो मल्टिपल पोर्ट्स असल्यामुळे तो लिमिटेड बँडविड्थ जी असते नेटवर्कमधली तिचा चांगल्यापणे यूज करतो आणि त्याच्यामुळे तो ब्रिजपेक्षा जास्त कॉस्ट इफेक्टिव्ह आहे. दॅट्स वाय मोस्टली हल्ली स्विचेस जास्त यूज करतात रॅदर दॅन ब्रिजेस. सो स्विच सिक्युअर आहे आणि एफिशियंट आहे आणि डेटा लिंक लेअरवर काम करतो तो. स्विच हा नेटवर्कला सेपरेट आयसोलेटेड चॅनल्समध्ये डिवाइड करतो. सो एका चॅनलमधला पॅकेट दुसऱ्या चॅनलमध्ये नाही जाणार स्पेसिफाय नसलं त्याचं. आणि दर चॅनलची एक सेपरेट कॅपॅसिटी आहे. तर राउटर हा एक 3 लेअर डिव्हाइस आहे जो पॅकेटची राउटिंग करतो लॉजिकल ॲड्रेसने. राउटरमध्ये 2 or more नेटवर्क्स असतात. त्याच्यामध्ये हार्डवेअर आणि सॉफ्टवेअरचं कॉम्बिनेशन आहे ॲज इट इज 3 लेअर डिव्हाइस. राउटर हा लॅन आणि वॅनला कनेक्ट करतो. त्याच्यामध्ये राउटिंग टेबल असतो जो ठरवतो की हा डेटा कुठल्या राऊटने जाणार आहे. त्याचं नाव आहे राउटर्स. राउटिंग करतो तो कनेक्ट्स this similar network together and have access to information from physical, data link and network layer. So कुठले 3 layers वापरतो राउटर? फिजिकल, डेटा लिंक आणि नेटवर्क. राउटरचं काय की फीचर आहे, शॉर्टेस्ट पाथ तो शोधतो फ्रॉम सोर्स टू डेस्टिनेशन. मग शॉर्टेस्ट पाथ शोधला की मग डेटा एफिशियंटली आणि फास्ट ट्रॅव्हल होतो. सो राउटर कसं हे करतो की तो प्रोटोकॉल ॲड्रेस बघतो नेटवर्क लेअरला, तो ॲड्रेस तो लुकअप करतो राउटिंग टेबलमध्ये आणि मग पॅकेट दुसऱ्या हॉपला तो फॉरवर्ड करतो. हा राउटिंग ट्रॅफिक तो एका नेटवर्क टू अनदर नेटवर्क यूज करतो. राउटरचे नेटवर्क्स हे प्रायव्हेट असू शकतात, पब्लिक असू शकतात किंवा गव्हर्नमेंटचेही असू शकतात. राउटरचे मल्टिपल राउटिंग अल्गोरिदम्स आहे ज्याच्याने तो कॅल्क्युलेट करतो की ह्या नेटवर्कमधून पॅकेट वन मशीन टू अनदर मशीनचा बेस्ट पाथ कुठला आहे. इंटरनेटवर्क जे आपण बघितलं, इंटरनेटवर्कमध्ये सगळे नेटवर्क्स येतात, लॅन, मॅन, वॅन, पॅन, इवन पॅन. सो दिस इज राउटर. गेटवे आहे आता. Gateway is a network node that forms a passage between two networks operating with different transmission protocols. The most common type of gateway, the network gateway operates at layer 3, that is network layer of OSM model. However, depending upon the functionality, a gateway can operate at any of the 7 layers of OSM model. It acts as an entry-exit point for network since all traffic that flows across the network should pass only through gateway. Only the internal traffic between nodes of LAN does not pass through gateway. So gateway काय? गेटवे नेटवर्कचा एक पार्ट आहे जो 2 नेटवर्क्समधला एक पॅसेज आहे, एक मीडिएटर आहे, मिडलमॅन आहे, ज्यांच्यामध्ये समजा नेटवर्क एचा वेगळा ट्रान्समिशन प्रोटोकॉल, नेटवर्क बीचा वेगळा ट्रान्समिशन प्रोटोकॉल आहे, त्यांच्यामधला मीडिएटर आहे. गेटवे युजली 3rd लेअरवर काम करतो, दॅट इज नेटवर्क लेअर ऑफ OSI मॉडेल. पण फंक्शनॅलिटीनुसार गेटवे हा कुठल्याही लेअरवर ऑपरेट करू शकतो ऑफ द 7 layers ऑफ द OSM मॉडेल. एंट्री आणि एक्झिट पॉईंट सारखं काम करतो तो. नेटवर्कची सगळी ट्रॅफिक गेटवे थ्रू पास व्हायला पाहिजे. फक्त इंटरनल ट्रॅफिक जे असतात नोड्स ऑफ लॅन ते पास नाही होत गेटवे थ्रू. NIC, तर NIC काय, नेटवर्क इंटरफेस कार्ड. NIC is a hardware component is a computer that cannot be connected over network. It is a circuit board installed in the computer that provides a dedicated network connection to the computer. It always also called network interface controller, network adapter or LAN adapter. NIC allows both wired and wireless communications. NIC allows communications between computers connected via local area network as well as communication over large scale network through internet protocol IP. NIC is both a physical layer and a data link layer device that is provides the necessary hardware circuitry so that the physical layer process and some data link layer processes can run on it. Basically, NIC हा एक adapter आहे. सो NIC मल्टिपल टाईप्सचे असतात. काही कम्प्युटरचा लॅन पोर्ट नसतो, सो त्यासाठी आपण वाया USB लॅन कनेक्ट करतो, एक ॲडॅप्टर येतो. किंवा काही जुन्या डेस्कटॉप्सला वायफाय कनेक्ट नाही होत, त्यांच्यामध्ये कार्डच नसतो वायफायचा, तर तो आपण लावतो, त्याला पण आपण नेटवर्क इंटरफेस कार्ड म्हणू शकतो.
त्याचे मल्टिपल नाव आहे. नेटवर्क इंटरफेस कंट्रोलर पण म्हणू शकतो, ॲडॅप्टर जे आता म्हटलं मी, नेटवर्क ॲडॅप्टर किंवा लॅन ॲडॅप्टर. बेसिकली तो एक हार्डवेअर डिव्हाइस आहे, वायर्ड आणि वायरलेस कनेक्शन दोघांना तो अलाव करतो. 2 लेयर्स यूज करतो NIC, फिजिकल आणि डेटा लिंक लेअर. सो तो स्मॉल स्केल नेटवर्क्समध्ये पण कम्युनिकेशन करू शकतो आणि लार्ज स्केलमध्ये पण. स्मॉल स्केलमध्ये लॅन थ्रू, लार्ज स्केलमध्ये IP प्रोटोकॉल, IPv4, IPv6 आणि NIC फिजिकल आणि डेटा लिंक आहे, हार्डवेअर प्रोव्हाइड करतो. तो फिजिकल लेअरचे प्रोसेसेस आहे ते पण तो परफॉर्म करतो आणि डेटा लिंक लेअरचे पण प्रोसेस तो परफॉर्म करतो. मॉडेम. The modem काय? Modem is a device that modulates or demodulates the signal. It maintains a dedicated connection with the ISP, Internet Service Provider. To get the internet connection for home or business, it acts as a bridge between the internet slash telephone line and the computer. The reason to use modem for internet connection is that both internet and the computer takes two different signals. It means the signal sends the analog signal, but the computer can only understand digital signal. So we need a device that converts an analog signal to digital signal and vice versa. To do this, we need a modem. It modulates the incoming analog signal from internet to digital signal and directs it to the computer and vice versa. Usually we get the modem from ISP only when we take a new internet plan. It also performs data compression, error correction, controls the flow of information, speed up the process of transmission of data by grouping the data and sending it on go. So modem काय आहे? By definition तो मॉड्युलेट और डिमॉड्युलेट करतो सिग्नल. सिम्पलर वर्ड्समध्ये कम्प्युटर हा डिजिटल डेटा यूज करतो. डिजिटल सिग्नल असतो कम्प्युटरचा, बायनरी झिरोज अँड वन्स. पण जे टेलिफोन लाईन्स आहे जे कनेक्टेड करताय इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हायडरला, जे आपल्या घरी येतात, ते ॲनालॉग सिग्नल्स वापरतात. सो ॲनालॉग सिग्नल्स काय कम्प्युटरला आपण कनेक्ट नाही करू शकत. त्याच्यासाठी आपण मॉडेम यूज करतो. मॉडेम बेसिकली काय करतं की जे ॲनालॉग सिग्नल्स आपल्याकडे येत आहे इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हायडर करून, त्याला तो डिजिटल सिग्नल्समध्ये कन्वर्ट करतो, आपल्याला देतो, आणि आपण जे डिजिटल सिग्नल्स पाठवतोय इंटरनेटला ते तो परत ॲनालॉगला कन्वर्ट करतो आणि सेंड करतो. त्याचं मेन रिझन तेच आहे की 2 डिफरंट टाईप्सचे नेटवर्क्स यूज होतात, म्हणजे कनेक्शन टाईप्स. एक डिजिटल सिग्नल असतो आणि एक ॲनालॉग. मॉडेम मॉड्युलेट करतो आणि डिमॉड्युलेट करतो, कन्वर्जन करतो तो. सो ॲनालॉग टू डिजिटल पण करतो आणि डिजिटल टू ॲनालॉग पण करतो. मॉडेम आपल्याला इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हायडरकडूनच भेटतो, तेच प्रोव्हाइड करतात. आणि मॉडेमचे वेरियस ऑपरेशन असतात. डेटा कंप्रेशन करतो, एरर करेक्शन करतो, इन्फॉर्मेशनचा फ्लो कंट्रोल करतो. समजा कधी इंटरनेटचं बिल नसेल भरलं तर इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हायडर मॉडेमला सिग्नल देता की कनेक्शन स्टॉप करून टाका. सो तो इन्फॉर्मेशनचा फ्लो स्टॉप करून टाकतो. आणि इवन समजा आपण डेटा प्लॅनची कपॅसिटी वाढवली आहे, 100 MB/s केलं आहे फ्रॉम 30 MB/s, सो त्यानुसार तो स्पीड पण वाढवतो. दॅट्स इट फॉर मॉडेम. आता बघूया आपण बी राउटर. बी राउटर हा एक नेटवर्किंग डिव्हाइस आहे जो ब्रिज अँड राउटर दोघांचंही फंक्शन करतो. तो नेटवर्कचा डेटा फॉरवर्ड पण करतो ब्रिज सारखं आणि राउटिंग पण करतो इन अ सिस्टम टू इंडिव्हिज्युअल सिस्टम सर्विंग एज अ राउटर. नेटवर्क ब्रिज अँड राउटरचा कॉम्बिनेशन आहे, हेन्स द नेम बी राउटर. हा एक तर आयदर आहे, म्हणजे ॲट अ सिंगल पॉइंट ऑफ टाइम एक तर तो डेटा लिंक लेअरला काम करतो किंवा नेटवर्क लेअरला. B router stores routing table when it is configured as a router and stores MAC address when it is configured as bridge. So जेव्हा राउटर सारखा कन्फिगर्ड असतो तेव्हा राउटिंग टेबल स्टोअर करतो, आणि जेव्हा ब्रिज सारखा कन्फिगर्ड असतो तेव्हा मॅक ॲड्रेस. Forwarding decisions are taken based on IP address when it is configured as a router, or it takes forwarding decision based on MAC address when it is configured as a bridge.
सो डिपेंडिंग अपॉन की आपण बी राउटरला कसं सेट केलं आहे त्यानुसार तो एक तर आय पी ॲड्रेसने फॉरवर्ड करतो जर तो राउटर सारखा कन्फिगर्ड आहे, किंवा मॅक ॲड्रेस थ्रू तो फॉरवर्ड करतो जर तो ब्रिज सारखा कन्फिगर्ड आहे. B router transmit data in the form of packets when it is configured as a router and transmit data in the form of frames when it is configured as a bridge. So राउटरच्या वेळेस तो पॅकेट्समध्ये डेटा ट्रान्समिट करतो आणि ब्रिज मध्ये कन्फिगर केला असेल तर तो फ्रेम्समध्ये डेटा ट्रान्समिट करतो. आपण बघूया याच्या डिफरन्स पुढच्या लेक्चर्समध्ये. B router works on more than one broadcast domain when it is configured as a router and it works as a single broadcast domain when it is configured as a bridge. सो तेच की राउटर सारखं कन्फिगर केलं असेल तर एकाच ब्रॉडकास्ट नाही एकापेक्षा जास्त ब्रॉडकास्ट डोमेनवर तो काम करतो, आणि जेव्हा ब्रिज कन्फिगर केला असेल तेव्हा सिंगल ब्रॉडकास्ट डोमेन. Bridge router, B router, is a full duplex when it is configured as a router and it is half duplex when configured as a bridge. So full duplex मध्ये आपण बघितलंय की सेंडिंग आणि रिसिविंग बोथ हॅपन्स ॲट द सेम टाइम. सो जेव्हा राउटर सारखा कन्फिगर्ड असतो बी राउटर तेव्हा तो फुल ड्युप्लेक्स मोडमध्ये असतो, आणि जेव्हा ब्रिज सारखा कन्फिगर्ड असतो तेव्हा तो हाफ ड्युप्लेक्स मध्ये काम करतो. हाफ ड्युप्लेक्स आपण बघितलंय की ॲट अ सिंगल पॉईंट ऑफ टाइम तो एक तर सेंड करतो किंवा रिसीव्ह करतो. फुल ड्युप्लेक्समध्ये दोन्ही ॲट द सेम टाइम होतं. दॅट इज बी राउटर. ॲक्सेस पॉईंट. ॲक्सेस पॉईंट काय आता? It is a type of device that enables wireless stations to connect a wired local area network, LAN. An access point therefore provides wireless stations with access to resources on network. In typical wireless network implementation, an access point is a device connected to a wired network, such as an Ethernet network. The AP is a transceiver transmitting and receiving signals using either direct sequencing or frequency hopping methods in spread spectrum communication technology. It provides point of access to wired network for mobile computers. For spread spectrum communication in 2.4 GHz range, access point typically support 1 to 3 Mbps communication over distances of up to 3 kilometers. Area covered by an access point is called as cell. So access point काय हा एक डिव्हाइस आहे जो वायरलेस जे डिव्हाइसेस असतात त्यांना अलाव करतो एका वायर्ड एरियाला कनेक्ट व्हायला. सो समजा स्मार्टफोन आहे. स्मार्टफोन हा बाय इट्स नेचर एक वायरलेस डिव्हाइस आहे. स्मार्टफोनला आपल्याला केबल्स नाही लावायला लागत इंटरनेट ॲक्सेस करायला. तो डायरेक्ट ॲक्सेस करतो युझिंग वायफाय और सेल्युलर नेटवर्क. पण समजा आपल्याला एक लॅन नेटवर्क आहे आणि त्या लॅन नेटवर्कचे रिसोर्सेस आपल्याला आपल्या स्मार्टफोनवरून ॲक्सेस करायचे. सो ती फंक्शनॅलिटी ॲक्सेस पॉईंट प्रोव्हाइड करतो. ॲक्सेस पॉईंट हा एक ट्रान्स रिसिव्हर आहे, म्हणजे तो ट्रान्समिट पण करतो आणि रिसीव्ह पण करतो. एक तर तो डायरेक्ट सिक्वेन्सिंग करतो किंवा फ्रिक्वेन्सी हॉपिंग पण करतो. सो ते बघूया आपण पुढे. पॉईंट ऑफ ॲक्सेस टू वायर्ड नेटवर्क फॉर मोबाईल कम्प्युटर्स. सो मोबाईल कम्प्युटर्स बेसिकली काय, इवन लॅपटॉप्स पण एक प्रकारचे मोबाईल कम्प्युटर्स आहे. जरी त्यांना लॅनचं आपण कनेक्ट करू शकतो, पण जर ओव्हर वायफाय आपल्याला एका लॅनला कनेक्ट व्हायचं तर आपण ॲक्सेस पॉईंट यूज करतो. फॉर स्प्रेड स्पेक्ट्रम कम्युनिकेशनमध्ये जी 2.4 GHz रेंज असते ती 1 to 3 Mbps सपोर्ट करते स्पीड, आणि डिस्टन्स तिचा असतो अप टू अबाउट अप्रॉक्सिमेटली 3 किलोमीटर्स. ॲक्सेस पॉईंटनी जेवढा एरिया कव्हर होतो त्याला आपण म्हणतो सेल. सो दॅट्स इट फॉर दिस लेक्चर. पुढच्या लेक्चरमध्ये आपण बघूया ट्रान्समिशन मीडिया.